हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं gathaमध्ये स्वागत करतो। होप तुम्हाला कालचा व्हिडिओ आवडला असेल, ज्यात मी तुम्हाला एक डेली रूटीन किंवा डेली टाइम टेबल सेट करून दिला होता। बरेचशा मुलांची मागणी होती, ठीक आहे। जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, आजपासून दॅट इज मंडे, आजपासून तुम्हाला दररोज व्हिडिओ भेटणार आहे, ठीक आहे। सो आजचा असेल तो तुमचा पहिला पार्ट असेल। नवीन चॅप्टर स्टार्ट केलाय सायन्स मधला, जो की आहे केमिकल रिएक्शन्स अँड इक्वेशन, ठीक आहे। आजपासून आपण दररोज सायन्स मॅथमॅटिक्स घेणार आहे, ठीक आहे। आणि लवकरात लवकर जसं मी तुम्हाला स्टडी प्लॅन मध्ये सांगितलं होतं, तसं आपण बिफोर दिवाळी सगळा सिलेबस कंप्लीट करणार आहे। आणि तसंच जसं कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, प्रत्येक संडेला मीन्स प्रत्येक रविवारी मी तुम्हाला एक गायडन्स व्हिडिओ घेऊन येईल, ठीक आहे। अदर दॅन दिस अकॅडमिक्स व्हिडिओज, हा जो काही सिलेबस आहे ह्याच्या व्यतिरिक्त एक संडेला तुमचा मोटिवेशनल व्हिडिओ किंवा एक असा व्हिडिओ असेल जो तुम्हाला गाईड करेल, जसं कालचा व्हिडिओ होता, ठीक आहे। तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे आहेत, वी हॅव केमिकल इक्वेशन, केमिकल रिएक्शन, बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन, अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन, ठीक आहे। इन पार्ट 1 वी हॅव बेसिकली 4 टॉपिक्स, वी नीड टू अंडरस्टँड प्रॉपरली दीज 4 टॉपिक्स, ठीक आहे। आपल्याला ह्या 4 टॉपिक्स एकदम नीट समजून घ्यायला लागतील। जर तुम्हाला ह्या 4 टॉपिक आत्ता नीट समजले, तर तुम्हाला पुढं या लेसन मधले बाकीचे टॉपिक्स खूप इझिली समजून जातील, ठीक आहे। सो लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट टॉपिक, दॅट इज केमिकल रिएक्शन, ओके। सो व्हाट डू वी मीन बाय और व्हाट डू यू मीन बाय केमिकल रिएक्शन? सो बेसिकली केमिकल रिएक्शन इज अ ट्रान्सफॉर्मेशन ऑफ वन केमिकल सबस्टन्स इनटू अनदर केमिकल सबस्टन्स। केमिकल इक्वेशन इज द ट्रान्सफॉर्मेशन ऑफ वन केमिकल सबस्टन्स इनटू अनदर केमिकल सबस्टन्स, ठीक आहे। काय केमिकल इक्वेशन? एखादा केमिकल सबस्टन्सचा ट्रान्सफॉर्मेशन होतंय कशात? दुसऱ्या केमिकल सबस्टन्स मध्ये, ठीक आहे। ट्रान्सफॉर्मेशन ऑफ वन केमिकल सबस्टन्स इनटू अनदर केमिकल सबस्टन्स, म्हणजे एक केमिकल सबस्टन्स आहे आपल्याकडं, त्याचं ट्रान्सफॉर्मेशन होतंय। ट्रान्सफॉर्मेशन होते कशात? दुसऱ्या केमिकल सबस्टन्स मध्ये। या गोष्टीला आपण काय म्हणणार आहे? केमिकल रिएक्शन। काय म्हणणार आहे? केमिकल रिएक्शन म्हणतो ना आपण, रिएक्शन झाले। रिएक्शन म्हणजे काय झाली? त्याची ट्रान्सफॉर्मेशन झाली, एका स्टेट मधून दुसऱ्या स्टेट किंवा एका केमिकल सबस्टन्सचं ट्रान्सफॉर्मेशन दुसऱ्या याच्यात झालं, ठीक आहे। Basically in chemical reaction a new substance is formed, a new chemical substance is formed which is different from the original substance। एक केमिकल रिएक्शन मध्ये काय होतं, जेव्हा केमिकल रिएक्शनचा जो प्रोडक्ट असतो तो बेसिकली पूर्ण नवीन असतो, ठीक आहे। त्या ओरिजिनल सबस्टन्स पेक्षा हा जो न्यू सबस्टन्स असतो हा कम्प्लिटली डिफरंट असतो, ठीक आहे। आता असं जर चेंज होत असेल तर ह्याला काय म्हणणार आहे? बेसिकली आपण केमिकल चेंजेस म्हणणार आहे, ठीक आहे। एका केमिकल सबस्टन्सचं जेव्हा ट्रान्सफॉर्मेशन दुसऱ्या केमिकल सबस्टन्स मध्ये होतो, तर आपण काय म्हणणार आहे? केमिकल चेंज। सो केमिकल इन केमिकल रिएक्शन बेसिकली केमिकल चेंज टेक्स प्लेस, ठीक आहे। केमिकल रिएक्शन कशी असते मी तुम्हाला एक लेआउट दाखवतो केमिकल रिएक्शनचा। कन्सिडर करा, दोन सबस्टन्स आहेत ए प्लस बी, हे दोन रिएक्ट होतात आहे। दिस इज अ केमिकल सबस्टन्स विच इज ट्रान्सफॉर्म्ड इन टू न्यू केमिकल सबस्टन्स, दोज आर सी अँड डी। कळलं तुम्हाला? हे केमिकल सबस्टन्स आहे, वन केमिकल सबस्टन्स इज व्हेन ट्रान्सफर्ड इन टू द अनदर केमिकल सबस्टन्स, दिस इज कॉल्ड एज दी केमिकल रिएक्शन, ठीक आहे। केमिकल रिएक्शन। आता तो बरेचसे मुलं म्हणत असतील, सर हे कसला सिंबल आहे? ठीक आहे, हा सिंबल कशाचा आहे? हा सिंबल रिव्हर्सिबलचा आहे, म्हणजे जर ए प्लस बी हा सी प्लस डी होऊ शकतो, तर इन फ्युचर आपण उलट पण रिएक्शन करू शकतो, दॅट इज सी प्लस डी विल गिव्ह ए प्लस बी, ठीक आहे। पण प्रत्येक केमिकल रिएक्शन उलटे होत नाहीत, काही केमिकल रिएक्शन उलटे पण होतात, ठीक आहे। तर आता दुसरा पॉइंट मेजर आहे केमिकल रिएक्शन मधला, दोज सबस्टन्स विच रिएक्ट टुगेदर टू फॉर्म अ न्यू सबस्टन्स, दीज सबस्टन्स आर कॉल्ड एज दी रिएक्टंट, ठीक आहे। काय म्हणलं मी तुम्हाला? दोज सबस्टन्स विच रिएक्ट टुगेदर, म्हणजे असे सबस्टन्सेस जे पहिले सोबत एकत्र रिएक्ट करतात, त्या सबस्टन्सला आपण रिएक्टंट म्हणणार आहे। काय म्हणणार? रिएक्टंट, ठीक आहे। अँड द न्यूली फॉर्म सबस्टन्स फ्रॉम द ओल्ड सबस्टन्स एज द रिझल्ट इज कॉल्ड एज प्रोडक्ट्स, इज कॉल्ड एज प्रोडक्ट्स। म्हणजेच काय? न्यूली फॉर्म सबस्टन्स एज अ रिझल्ट ऑफ केमिकल रिएक्शन, म्हणजे म्हणजे जे रिझल्ट फॉर्म झालेत आपल्याला जेव्हा ए आणि बी रिएक्ट झाले, रिएक्टंट म्हणजे रिझल्ट फॉर्म झाले आपल्याला, ठीक आहे। ॲज अ रिझल्ट ऑफ दिस केमिकल रिएक्शन, त्याला आपण काय म्हणणार आहे? प्रोडक्ट। काय म्हणणार आपण? प्रोडक्ट, ठीक आहे। सो बेसिकली केमिकल रिएक्शन मधला जो लेफ्ट साइड असतो तो रिएक्टंटचा असतो, राईट साइड जो असतो तो प्रोडक्टचा असतो, ठीक आहे। आता हा तर झाला लेआउट, आता तुम्हाला मी एक्झाम्पल दाखवतो केमिकल रिएक्शनचा। So basically this is an example of chemical reaction in which
magnesium when reacted with oxygen, magnesium which is in solid form when reacted with the oxygen which is in gas form, and then it is heated to form magnesium oxide. ठीक आहे. आता रिएक्टंट मध्ये बघा, हा रिएक्टंट साइड आहे. ठीक आहे. हा काय तुमचा लेफ्ट साइड तुम्हाला सांगितलं होतं मी, जसं की लेआउट मध्ये सांगितलंय तसंच हा काय असणार आहे, रिएक्टंट साइड. आणि राईट साइड पण लेआउट मध्ये सांगितलं होतं काय असतो इक्वेशनचं किंवा रिएक्शनचं काय असतो, प्रोडक्ट साइड. ठीक आहे. सो इन दिस केस मॅग्नेशियम इन ऑक्सिजन, these two chemical substances are the reactant in this reaction. ठीक है. and the magnesium oxide which is the result, which is the newly formed substance which is the result of this chemical reaction is product of these two substances. कळलं तुम्हाला, एक्झाम्पल म्हणून नीट कळालं तुम्हाला. ठीक आहे. तर जाऊया आपण आता पुढचा टॉपिक जो आहे केमिकल इक्वेशन. ठीक आहे. केमिकल इक्वेशन. आता तुम्हाला केमिकल रिएक्शन कळालं ज्याच्यात एक केमिकल सबस्टन्स वेअर वन केमिकल सबस्टन्स इज ट्रान्सफॉर्म्ड इनटू another chemical substance which is also called this newly formed substance. Now representing this chemical reaction with using some of the symbols and formulas of the substances involved in the reaction is called as the chemical equation. कन्फ्यूज झाला असेल ऐकून, मी नीट सांगतो तुम्हाला. बघा आता जसं की आपण बघितलं केमिकल रिएक्शन काय होता, केमिकल रिएक्शन वॉज अ ट्रान्सफॉर्मेशन ऑफ अ केमिकल सबस्टन्स इनटू अनदर केमिकल सबस्टन्स. एक केमिकल सबस्टन्सचं ट्रान्सफॉर्मेशन दुसऱ्यामध्ये झालं होता. ठीक आहे. हे तर रिएक्शन झालं. बट या रिएक्शनला रिप्रेझेंट करायची जी मेथड आहे म्हणजे दाखवणं या रिएक्शनला, जसं की मी आता एक एक्झाम्पल लिहिला होता 2mg + O2 gives MgO. ठीक आहे. मग हे जे रिप्रेझेंटिंग मेथड आहे कसं रिप्रेझेंट करणार आहे, युजिंग सिम्बल्स अँड फॉर्म्युलेज. कशाचे सिम्बल्स अँड फॉर्म्युलेज, सबस्टन्सेस इन्व्हॉल्व्ड इन इट. जसं की मागच्या एक्झाम्पलमध्ये मॅग्नेशियम सबस्टन्स होता, सो मॅग्नेशियमचा फॉर्म्युला यूज केला Mg. ऑक्सिजन सबस्टन्स होता, ऑक्सिजनचा फॉर्म्युला यूज केला O2. जेव्हा Mg आणि O2 रिॲक्ट होतो तेव्हा काय फॉर्म झाला, MgO. परत त्याचा फॉर्म्युला लिहिला आपण जो की होता MgO. मॅग्नेशियम ऑक्साईडचा फॉर्म्युला होता MgO. कळलं तुम्हाला. Representing the chemical reaction by using the symbols and formulas of the substances involved in this reaction called as chemical equation. Equation कळलं तुम्हाला. लिनियर इक्वेशन वगैरे काय आठवते मॅथ्स मधला, सेम. आता मी तुम्हाला दोन एक्झाम्पल घेऊन सांगतो एकदम शिस्त समजून की केमिकल इक्वेशन कसं असतं. ठीक आहे. सगळ्यात पहिले एक्झाम्पल घेऊया आपण. Zn + H2SO4 gives ZnSO4 + H2. ठीक आहे. नाव इन दिस रिएक्शन. ठीक आहे. आपण काय केलं, एक रिएक्शन झालं ज्याच्यात Zn होता, सल्फ्युरिक ऍसिड होता. ठीक आहे. त्याच्यानंतर झिंक सल्फेट आणि हायड्रोजन फॉर्म झालाय. पण या रिएक्शनला आपण काय केलंय, रिप्रेझेंट केलंय. कसं रिप्रेझेंट केलंय, बाय युजिंग सम फॉर्म्युलेज अँड सिम्बॉल्स. ठीक आहे. काही फॉर्म्युलेज हे सिम्बल आहे, काही फॉर्म्युलेज आणि सिम्बल यूज केलेत. इथं मध्ये प्लसचा सिम्बल आहे, इथं पण प्लसचा सिम्बल आहे आणि हे सगळे सबस्टन्सेसचे फॉर्म्युले आहेत. ठीक आहे. सो आता याच्यात बघा Zn + H2SO4 बेसिकली झिंक अँड सल्फ्युरिक ऍसिड आहेत हे. ठीक आहे. मग हे दोन गोष्टी केमिकल सबस्टन्स रिॲक्ट होतात आहे म्हणून आपण याला काय म्हणणार आहे, रिॲक्टंट. काय म्हणणार आहे आपण याला, रिॲक्टंट. ठीक आहे. and when Zn which is zinc plus sulfuric acid which is H2SO4 react together to form zinc sulfate and hydrogen, that is ZnSO4 plus hydrogen, which is also called as product of the equation, which is also called as product of the equation. कळलं तुम्हाला केमिकल इक्वेशन कसं असतं. केमिकल रिएक्शन कशाला म्हणतात, प्रोडक्ट कशाला म्हणतात, रिएक्टंट कशाला म्हणतात. ठीक आहे. अजून एक एक्झाम्पल घेतो केमिकल रिएक्शन इक्वेशनचा, मग तुम्हाला एकदम नीट कळून येईल. ठीक आहे. इन दिस रिएक्शन अगेन झिंक इज रिएक्टेड विथ दी कॉपर सल्फेट सोल्युशन टू गिव्ह झिंक सल्फेट प्लस कॉपर. ठीक आहे. या इक्वेशन मध्ये किंवा या रिएक्शन मध्ये तुम्ही बघा झिंक आणि कॉपर सल्फेट सोल्युशन दोन केमिकल सबस्टन्स होते, ते दोन्ही रिॲक्ट झाल्यावरती एक नवीन दोन सबस्टन्स फॉर्म झाले जे होते झिंक सल्फेट ZnSO4 प्लस कॉपर. कळलं. परत या केसमध्ये हे दोघांना आपण रिॲक्टंट म्हणणार आहे, या दोघांना आपण प्रोडक्ट म्हणणार आहे. कळलं. आय होप तुम्हाला आता केमिकल रिएक्शन आणि केमिकल इक्वेशन नीट कळालं असेल, कारण की हे जर तुम्हाला आता नीट कळालं तर पुढचे तुम्हाला बॅलन्सिंग ते सगळं जे काही आहे पुढचे टॉपिक्स ते खूप इझिली कळतील. ठीक आहे. सो आता आपण जाऊया पुढचा टॉपिक जो आहे
बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. आता केमिकल इक्वेशन कळले, आता बॅलन्स्ड केमिकल आणि अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन काय ते बघूयात आपण. आता बघू आपण सगळ्यात पहिले बॅलन्स केमिकल इक्वेशन. सो बॅलन्स केमिकल इक्वेशनला कसं डिफाईन करणार आहे किंवा काय असेल बॅलन्स केमिकल इक्वेशन. बेसिकली अ केमिकल इक्वेशन विच हॅज इक्वल नंबर ऑफ ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट्स ऑन दी रिएक्टंट साइड अँड ऑन दी product side is called as balanced chemical equation. नीट आहे का? chemical equation which has equal number of atoms of the different elements. अशी केमिकल इक्वेशन ज्या केमिकल इक्वेशन मध्ये जे नंबर ऑफ ॲटम्स आहेत, कोणाचे नंबर ऑफ ॲटम्स वेगवेगळे एलिमेंटचे वापरलेले आहेत. मी कशात कुठे वापरले आहेत, एक तर रिएक्टंट साइडमध्ये आणि प्रोडक्ट साइडमध्ये. ठीक आहे, सबस्टन्सेस फॉर्म झालेत ना केमिकल सबस्टन्स, मग ते कसे फॉर्म होणार आहेत, वेगवेगळे एलिमेंट एकत्र येऊनच फॉर्म होणार आहेत. मग जे ते वेगवेगळे एलिमेंटचे नंबर ऑफ ॲटम्स आहेत ना रिएक्टंट आणि प्रोडक्ट साइडमध्ये, जर ते दोन्ही साइडचे इक्वल असतील तर त्याला आपण काय म्हणणार आहे, बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. बॅलन्स म्हणजे असं बॅलन्स झालेलं. ठीक आहे, इकडं पण सेम वेट आहे, इकडं पण सेम वेट आहे म्हणतो ना आपण, तसंच आहे. बॅलन्स केमिकल इक्वेशन म्हणजे नंबर ऑफ ॲटम्स, फक्त या केसमध्ये काय होणार आहे, नंबर ऑफ ॲटम्स रिएक्टंट साइडला पण सेम असणार आहे, प्रोडक्ट साइडला पण सेम असणार आहे. पण कशाचा नंबर ऑफ ॲटम्स, एलिमेंट्स जे वापरले गेलेले आहेत सबस्टन्सेस बनवण्यासाठी. ठीक आहे, आता मी ह्याच्यात पण तुम्हाला एक्झाम्पल घेतो आणि कसं बॅलन्स्ड इक्वेशन आहे किंवा कसं कळतं आपल्याला बॅलन्स्ड इक्वेशन आहे ते एक्सप्लेन करतो. ठीक आहे, तर आपण बघूया. सो एक्झाम्पल घेतलंय मी झिंक प्लस H2SO4 विच इज झिंक सल्फेट ZnSO4 प्लस H2, जो परत मागच्या ह्याच्यात घेतला होतो. सेम एक्झाम्पल काय घेतलं कारण की तुम्हाला लगेच कळून येईल. ठीक आहे, वेगवेगळे एक्झाम्पल घेतल्यावर सतत तुम्ही कन्फ्यूज व्हाल म्हणून मी तोच एक्झाम्पल घेतलाय. आता या एक्झाम्पल मध्ये बघा कसं चेक करणार आहे. पहिले आपण रिएक्टंट साइड आणि प्रोडक्ट साइड लिहिलेली आहे. ठीक आहे, मग नंबर ऑफ एलिमेंट आपण लिहिलेले जे यूज केलेलं आहे. ठीक आहे, कुठले कुठले यूज केले, Zn यूज केलंय, हायड्रोजन यूज केलंय, सल्फर यूज केलंय, ऑक्सिजन यूज केलंय. ठीक आहे, 4 एलिमेंट होते, 4 एलिमेंट लिहिले मी. इथपर्यंत कळालं. आता बघायचंय रिएक्टंट साइड मध्ये नंबर ऑफ ॲटम किती आहेत, कसे बघणार, चला बघूयात आपण. इथं बघा रिएक्टंट साइड मध्ये सगळ्यात पहिले एलिमेंट झिंक. किती आहे झिंक रिएक्टंट साइड मध्ये, 1 आहे. ठीक आहे, नंबर ऑफ ॲटम्स झिंकचे 1 आहेत. त्याच्यानंतर H किती आहे, इथं 2 आहे, 2 आहेत ना H, सो इथं आपण 2 लिहिणार आहे. त्यानंतर सल्फर किती आहे, या साईडला एकच आहे, सल्फरच्या पुढं एकच आहे, सो सल्फर पण 1 आहे. आणि ऑक्सिजन किती आहे, 4 आहेत. किती आहेत ऑक्सिजन, 4 ॲटम्स ऑफ ऑक्सिजन. कळलं. तसंच प्रोडक्ट साइडमध्ये बघणार आहे. झिंक किती आहे प्रोडक्ट साइडमध्ये, झिंक परत 1 आलाय. हायड्रोजन किती आहे इथं या साइडमध्ये, 2 आहे. परत सल्फर बघूया, तिथं परत 1 आहे. परत ऑक्सिजन किती आहे, ते पण 4 आहेत. आता तुम्ही नीट लक्ष देऊन बघा, नंबर ऑफ ॲटम्स आहेत ते सगळे. सो नंबर ऑफ ॲटम्स ऑफ डिफरंट एलिमेंट इन द रिएक्टंट साइड अँड द प्रोडक्ट साइड सेम आहेत का, आहेत ना. म्हणून याला आपण काय म्हणणार आहे, बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. काय म्हणणार आहे आपण याला, बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. कळलं तुम्हाला. जसं डेफिनेशन तसंच आपण त्याचं एक्झाम्पल घेतलं. नंबर ऑफ ॲटम्स of different element used in the reaction or equation are equal on the reactant side as well as on the product side. Those chemical equations are called as balanced chemical equation. कळलं तुम्हाला balanced chemical equation. ठीक आहे, आता आपण बघू अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. काय बघणार आहे आता आपण, अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. बॅलन्स्ड जर हे असेल तर अनबॅलन्स्ड काय असेल ते बघू आपण. या एक्झाम्पल मध्ये अनबॅलन्स्ड इक्वेशन बघणार आहे आपण. तर सगळ्यात पहिले आपण बघू अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन काय असतं, त्यानंतर त्याचं एक्झाम्पल बघू. ठीक आहे, सो बेसिकली अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन काय असेल, अ केमिकल इक्वेशन विच हॅज unequal number of atoms of different element used in the or different element involved in the chemical reaction is called as unbalanced chemical equation. Unbalanced chemical equation. ठीक आहे, म्हणजेच काय, अ केमिकल रिएक्शन, अशी केमिकल रिएक्शन ज्याच्यामध्ये अनइक्वल नंबर ऑफ ॲटम्स आहेत. कशाचे, एलिमेंट्स युज्ड इन दी रिएक्शन ऑन दी प्रोडक्ट साइड ॲज वेल एज ऑन दी रिएक्टंट साइड. ठीक आहे, प्रोडक्ट आणि रिएक्टंट दोन्ही साइडला जे ॲटम्स आहेत एलिमेंट्सचे त्याचे नंबर अनइक्वल असल्यामुळे, अनइक्वल आहेत, वर खाली आहेत, त्या आपण रिएक्शनला काय म्हणणार, त्या इक्वेशन्सला काय म्हणणार आहे, अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. बॅलन्स मध्ये काय होतं, नंबर ऑफ ॲटम्स दोन्हीकडे सेम होते. आता अनबॅलन्स मध्ये दोन्हीकडे नंबर ऑफ ॲटम्स अनबॅलन्स आहेत, सेम नाही आहेत. तर आपण एक्झाम्पल बघतो इथं, H2 + O2 विच गिव्स H2O. ठीक आहे, हायड्रोजन आणि ऑक्सिजन रिएक्ट झाल्यावरती H2O देते. ठीक आहे,
तर आता इकडे बघा रिएक्टंट साइडमध्ये H2 किती आहे, हायड्रोजन 2 आहे, ऑक्सिजन किती आहे O2 2 आहे. या प्रोडक्ट साइडला बघा हायड्रोजन किती आहे इथं 2 आहे, ऑक्सिजन किती आहे 1 आहे. नाउ यू कॅन सी the number of atoms of the element used in the reactant side is unequal than that of product side. म्हणजेच काय, नंबर ऑफ atoms ऑफ रिएक्टंट म्हणजे जे एलिमेंट यूज केले त्याचे नंबर ऑफ atoms रिएक्टंट साइडला जे आहेत ते प्रोडक्ट साइडचे जे atoms आहेत नंबर ऑफ atoms त्याच्यापासून वेगळे आहेत. इथं 2 आणि 2 आहे, इथं 2 आणि 1 आहे, म्हणजे इथं कमी पडतंय. मग हे काय झालं, कमी जास्त झाले. मग याला आपण काय म्हणणार आहे, अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. काय म्हणणार आहे आपण याला, अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. कळालं तुम्हाला? ठीक आहे. तर आजचे जे 4 टॉपिक्स होते महत्त्वाचे ते आय होप तुम्हाला नीट कळले असतील. विच वॉज केमिकल रिएक्शन, केमिकल इक्वेशन, बॅलन्स्ड केमिकल इक्वेशन अँड अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन. ठीक आहे. होप you have understood all of these 4 topics. So in the next lecture we will see balancing of chemical equation. म्हणजेच काय, हे जे अनबॅलन्स्ड केमिकल इक्वेशन आहे ना ह्याला कसे बॅलन्स करायचे. कळलं? जेव्हा भाजी घेताना तुम्ही बघता ना तराजूमध्ये वर खाली होतं, मग तो काय करतो भाजीवाला, कुठेतरी वेट ॲड करतो किंवा कुठेतरी एक थोडीशी भाजी ॲड करतो बॅलन्स करण्यासाठी. तसंच आपण ह्याच्यात काहीतरी ॲड करणार आहे या इक्वेशनला बॅलन्स करण्यासाठी. ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. ठीक आहे. तोपर्यंत तुम्ही जाता जाता या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करून जावा. आपण नक्कीच लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. ठीक आहे.